टर्म चॅनल लेसन मध्ये मी पवन कुमार गावित तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा। माझ्या नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राइब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशनवर भेटतील। ठीक आहे, तर टाइम वेस्ट न करता आपण लगेच लेक्चरला सुरुवात करूया। बेसिक इंग्लिश ग्रामर लेसन नंबर 32 प्रोनाउंसिएशन यूज एंड सायलेंट लेटर ए टू झेड इन डिटेल, पार्ट नंबर 26 भाग 26 या लेसन मध्ये आपण झेड या अल्फाबेट विषयी अभ्यास करणार आहोत। जर तुम्ही याच्या आधीचा लेसन पाहिलेला नसेल तर त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो लेसन पाहू शकता। ठीक आहे, तर बघा की झेडचा वापर ज आणि ज दोघेही मुळाक्षरांच्या प्रोनाउन्सिएशन साठी केला जातो। तर त्यासाठी काही शब्द घेतलेले आहेत, त्या शब्दांचा आपण अभ्यास करून घेऊया। ठीक आहे, तर बघा की झिरो झिरो म्हणजे शून्य, झूम झूम म्हणजे लक्ष देणे किंवा आकार वाढवणे, झू झू म्हणजे प्राणी संग्रहालय, झोलॉजी झोलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र, झोडियाक झोडियाक म्हणजे राशीचक्र किंवा राशीफळ, जिअल जिअल म्हणजे उत्साह किंवा आवेश, जाईन जाईन म्हणजे पाचक द्रव्य, जिपर जिपर म्हणजे उघडझाप करणारी साखळी किंवा त्याला आपण चेन देखील म्हणतो। ठीक आहे, त्याच्यानंतर आहे झोलॉजिकल झोलॉजिकल म्हणजे प्राणीशास्त्र विषयक, झोलॉजिकली झोलॉजिकली म्हणजे प्राणीशास्त्रानुसार, झोन झोन म्हणजे प्रदेश किंवा क्षेत्र, झेब्रा झेब्रा म्हणजे झेब्रा आणि झेब्राज झेब्राज हे झेब्राचे प्लुरल आहे। आता झेब्रा हे सिंग्युलर आहे तर झेब्राज हे प्लुरल आहे। तर बघा की झिरो झूम झू झोलॉजी झोडियाक जिअल जाईन जिपर, झोलॉजिकल झोलॉजिकली झोन झेब्रा आणि झेब्राज या सगळ्या शब्दांच्या प्रोनाउन्सिएशन मध्ये ज आणि झ या दोन मुळाक्षरांच्या प्रोनाउन्सिएशन साठी झेडचा वापर करण्यात आलेला आहे। तर काही असे कॉमन शब्द असतात की त्यांच्यामध्ये अजून वेगळ्या पद्धतीने त्यांचा वापर केला जातो, तर ते शब्द बघूया। सम कॉमन रँडम वर्ड्स अबाउट झेड, सम कॉमन रँडम वर्ड्स अबाउट झेड, फॉर एक्झाम्पल साइज साइज म्हणजे आकार किंवा माप, सायझेबलनेस सायझेबलनेस म्हणजे क्षुल्लकपणा, झायमोसिस झायमोसिस म्हणजे कोणताही संसर्गजन्य रोग, झिम्बाब्वे झिम्बाब्वे म्हणजे झिम्बाब्वे हे एका देशाचे नाव आहे। त्याच्यानंतर आहे झॉम्बी झॉम्बी म्हणजे मृत जीव किंवा अर्धमरी जीव, क्रिटिसाइज क्रिटिसाइज म्हणजे टीका किंवा दोष काढणे किंवा एखाद्याला दोष देणे, त्यासाठी देखील क्रिटिसाइज हा शब्द वापरला जातो। क्रिटिसाइजेस क्रिटिसाइजेस म्हणजे टीका करणे किंवा टीका करत असेल तर त्यासाठी देखील क्रिटिसाइजेस हा शब्द वापरला जातो। त्याच्यानंतर बघा की अजून असे काही शब्द आहेत की ज्यांच्यामध्ये झेड हा सायलेंट लेटर असतो, तर तो कशा पद्धतीने सायलेंट लेटर असतो ते आता आपण अभ्यास करून घेऊया। ठीक आहे, तर बघा की देयर आर नो फिक्स रूल अबाउट झेड बट इन दीज वर्ड्स आर झेड इज सायलेंट लेटर, देयर आर नो फिक्स रूल अबाउट झेड बट इन दीज वर्ड्स आर झेड इज सायलेंट लेटर। आता झेडच्या बाबतीमध्ये असा कोणताही फिक्स रूल नाही की ज्याच्यानुसार झेड हा सायलेंट लेटर असतो, परंतु तरी सुद्धा असे काही शब्द वापरले जातात की त्यांच्यामध्ये झेड हा सायलेंट लेटर असतो। तर ते शब्द बघूया। शे शे म्हणजे दैनंदिन व्यवहारात वापरले जाणारे भौतिक पदार्थ, लासेफेअर लासेफेअर म्हणजे व्यापार उद्यम किंवा व्यक्तिवाद, लासेफेअर लासेफेअर म्हणजे व्यापार किंवा व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर नियंत्रण न ठेवण्याचे धोरण, लासेएलर लासेएलर म्हणजे अनिर्बंध, रॉन्डेव्ह्यू रॉन्डेव्ह्यू म्हणजे पूर्व संकेत किंवा संकेत स्थान किंवा भेटण्याचे ठिकाण। तर बघा की शे लासेफेअर लासेफेअर आणि लासेएलर आणि रॉन्डेव्ह्यू या शब्दांमध्ये झेड हा सायलेंट लेटर आहे। तर या सगळ्या शब्दांचे मी परत एकदा प्रोनाउन्सिएशन करतो, तर त्या प्रोनाउन्सिएशन कडे बारकाईने लक्ष द्यायचे। ठीक आहे, तर बघा की झिरो झिरो झूम झूम झू झू झोलॉजी झोलॉजी झोडियाक झोडियाक, जिअल जिअल, झाईन झाईन, जिपर जिपर, झोलॉजिकल झोलॉजिकल झोलॉजिकली झोलॉजिकली, झॉन झॉन, zebra zebra zebras zebras, some common random words about jade, some common random words about jade, size size sizeableness sizeableness, zymosis zymosis, Zimbabwe Zimbabwe, zombie zombie, criticize criticize criticizes criticizes, there are no fixed rule about jade but in these words are jade is silent later, there are no fixed rule about jade but in these words are jade is silent later, for example शे शे, लासेफेअर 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 लासेफेअर, लासेएलर लासेएलर, रॉन्डेव्ह्यू रॉन्डेव्ह्यू। आता बघा की याच्या बाबतीमध्ये एक टिप आहे। शे लासेफेअर आणि लासेफेअर लासेएलर आणि रॉन्डेव्ह्यू हे शब्द जे आहे की ज्यांच्यामध्ये झेड हा सायलेंट लेटर आहे ते शब्द फ्रेंच वर्ड्स आहेत। ठीक आहे,
तर अशा प्रकारे आज आपण या लेसन मध्ये झेड या अल्फाबेट विषयी अभ्यास केला. आय होप तुम्हाला हा लेसन समजला असेल, आणि समजला असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशनवर भेटतील. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत या लेसनची प्रॅक्टिस करा. तोपर्यंत थँक्यू.